हॅलो गाईज, फूड लवर चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज मी बनवणार आहे भरलेली ढोबळी मिरची म्हणजेच स्टफ कॅप्सिकम। तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल, जिरं, मोहरी, किसलेलं अद्रक आणि कापलेला लसूण घेतलेला आहे आणि हे सगळं मी तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेतलेलं आहे। त्यानंतर मी 2 बारीक चिरलेले कांदे त्याच्यामध्ये घातलेले आहेत। मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत मी आणि हे मी 1-2 मिनटासाठी व्यवस्थित फ्राय करून घेतलेले आहेत। तर त्यानंतर मी त्याच्यामध्ये तीळ घातलेले आहेत। आपले जे सफेद तीळ असतात ते 4-5 चमचे घातलेले आहेत। त्यानंतर शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे 2 चमचे आणि आपला जो नारळ असतो, ओला नारळ, तो किसून घातलेला आहे 3-4 चमचे। आणि ह्या सगळ्या इन्ग्रेडियंटची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता। आणि हे सगळं काही व्यवस्थित मी कमी गॅसवर भाजून घेतलेलं आहे खरपूस। आणि त्यानंतर मी 2 चमचे बेसन पीठ ॲड केलेलं आहे याच्यामध्ये। बेसन पीठ ॲड केल्यानंतर पण आपल्याला एकदम व्यवस्थित हे सगळं भाजून घ्यायचं आहे। तर तुम्ही बघू शकता मी हे सगळं छानपैकी हलवून भाजून घेते। आणि बेसन पीठ टाकल्यानंतर आपल्याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, नाहीतर मग ते खाली चिकटतं तळाला। तर तुम्ही बघू शकता मी कंटिन्युअसली हलवत आहे हे सगळं। आणि आपलं हे सगळं काही छानपैकी भाजल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडंसं मध्ये जागा केलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि 2 चमचे होममेड मसाला आणि थोडीशी हळद घातलेली आहे। होममेड मसाल्याऐवजी जर तुमच्याकडे दुसरं काही ऑप्शन असेल घरी जे तुम्ही नॉर्मल मसाले यूज करता ते याच्यामध्ये यूज केले तरी चालेल। तर मसाले घातल्यानंतर मी हे सगळं व्यवस्थित पुन्हा एकदा फ्राय करून घेतलेलं आहे। त्यानंतर मी बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यामध्ये टाकलेली आहे आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आपल्याला खूप जास्त शिजवायचं नाही आहे, ते जस्ट फक्त मिक्स करायचं आहे। त्यानंतर मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि जस्ट मिक्स करून घेतलेलं आहे, दॅट्स इट। आणि त्यानंतर मी कॅप्सिकम असे त्याचे जे देठं असतात मध्ये ते काढून घेतलेले आहे सगळ्या कॅप्सिकमचे आणि त्याच्यामध्ये बोटाने दाबून व्यवस्थित मी स्टफिंग भरून घेतलेलं आहे। अशा प्रकारे मी सगळ्या कॅप्सिकममध्ये व्यवस्थित स्टफिंग भरून घेतलेलं आहे। त्यानंतर मी पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे, थोडंसं कढीपत्ता टाकलेला आहे, थोडंसं जिरं घातलेलं आहे आणि हे सगळं व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपण जे भरलेलं कॅप्सिकम होतं ते मी याच्यामध्ये घातलेलं आहे। आपल्याला हे सगळं कमी गॅसवरच फ्राय करायचं आहे, एकदम लो फ्लेमवरच फ्राय करायचं आहे। वरतून पण मी एकदम थोडंसं मीठ घातलेलं आहे, कारण आपण स्टफिंगमध्ये पण मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे मी वरतून एकदम कमी मीठ घातलेलं आहे आणि एकदम थोडीशी लाल मिरची पावडर घातलेली आहे। आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी छानपैकी कॅप्सिकम आपलं फ्राय करून घेतलेलं आहे। जर तुम्हाला असं थोडंसं कच्चं कॅप्सिकम आवडत नसेल तर तुम्ही 1-2 मिनटासाठी फक्त झाकण ठेवून शिजवून घेऊ शकता, कारण खूप जास्त शिजवू नका। 2 मिनटापेक्षा जास्त जर शिजवलं तर मग ते एकदम असं लुसपुचीत होतं, तर तसं नको आहे आपल्याला। तर थोडंसं कच्चं कॅप्सिकम छान लागतं। तर अशा प्रकारे मी कॅप्सिकम सर्व केलेलं आहे। जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। थँक्यू।